व्यवसाय तुमचा जाहिरात माध्यम आमचे। आता तुमच्या व्यवसायाची जाहिरात करा आमच्याकडे। तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा आहे का? मग लाखो लोकांना डिजिटल मीडियावर अपडेट ठेवणाऱ्या CBS न्यूज मराठी नेटवर्कवर आपली जाहिरात करा आणि अल्पावधीतच तुमचा व्यवसाय न्या नव्या उंचीवर। कोरोना पार्श्वभूमीवर जवळे गावात रक्तदान शिबिर, अहिल्या ग्रुपचा अनोखा उपक्रम। पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती यंदा सांगोला तालुक्यातील जवळे गावात अहिल्या ग्रुपच्या वतीने कोरोना साथीच्या पार्श्वभूमीवर साध्या पद्धतीने साजरी करण्यात आले। तसेच कोरोना आजाराचा वाढता प्रादुर्भाव रोखण्यासाठी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय। या विशेष कार्यक्रमात प्रथम लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन आणि विविध विधी प्रसंगी गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते। त्यावेळी सांगोला पोलीस लेढी सिंगम सोनम जगताप, गावचे सरपंच उपसरपंच पोलीस पाटील, पत्रकार मंडळी, तसेच बिरजू अलदार, विजय पाटील, विकास गावडे, तानाजी गावडे, संदीप गावडे, श्रीकांत गावडे, मायाप्पा यमगर, प्रकाश कोळेकर, अनिल डोईफोडे, सुनील डोईफोडे, अमोल माने, नारायण गावडे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते। सांगोला तालुक्यातील जवळे येथील अहिल्यादेवी ग्रुपच्या वतीने जयंतीच्या निमित्ताने दरवर्षी विविध उपक्रम राबवले जातात, मोठ्या उत्साहात साजरे करतात। मात्र यंदा कोरोनामुळे ही जयंती साध्या पद्धतीने साजरी करण्यात आली आहे। विनाकारण खर्च टाळून रक्तदान आणि खाऊ वाटप करण्यात आले। आज सकाळी रक्तदान शिबिराला सुरुवात केली आहे। कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सुरक्षित अंतर आणि स्वच्छता बाळगत रक्तदान केलं जात आहे। सकाळी 9 ते 2 या कालावधीत हे शिबिर आयोजित करण्यात आले। स्वच्छता वातावरणात गर्दी टाळत अनोख्या रक्तदान शिबिराला सुरुवात केली आहे। शिवाय कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सोशल डिस्टन्स बाबत ही विशेष काळजी घेतली जाते। 2 रक्तदात्यांमध्ये सुरक्षित अंतर ठेवण्यात येते। शिवाय स्वच्छतेची विशेष खबरदारी घेतली जात असल्याचं मंडळाचे बिरजू अरदार यांनी सांगितलंय। जवळे गावात रक्तदानाबाबत मोठी जागृती झाली असून जवळेकर आनंदाने रक्तदान करण्यास येत होते, त्यामुळे जवळेकरांचा रक्तदान कार्यात मोठा वाटा आहे। एका व्यक्तीने रक्तदान केल्याने त्यातून 3 नागरिकांचं प्राण वाचतात। रक्तदान करण्यासाठी केवळ 10 मिनिटे लागतात, त्यामुळे सर्वांनी रक्तदान करायला हवं। आजही आपण पाहिलं तर सर्वत्र रक्ताचा तुटवडा आहे, त्यामुळे नागरिकांनी रक्तदान करण्याची गरज आहे। सध्या तरुण रक्तदान करण्यासाठी पुढे येत आहेत। 296वी जयंती आज साजरी होत आहे, तरी सर्व समाज बांधवांना लाख लाख शुभेच्छा आणि अहिल्या मातेच्या स्मृतीस कोटी कोटी अभिवादन, धन्यवाद, जय मल्हार, मानाचा जय मल्हार, राजमाता अहिल्यादेवींचा विजय असो, यकोट यकोट जय मल्हार, यकोट यकोट जय मल्हार। 296वी जयंती अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्तानं आज आम्ही जवळेगाव इथे रक्तदान शिबिर आयोजित केलेली आहे। प्रत्येक वर्षी आम्ही जयंती, प्रत्येक उपक्रम, वेगवेगळे कार्यक्रम आम्ही राबवत आलेला आहे। ह्यावर्षी महाराष्ट्रामध्ये तरुणाची साथ निर्माण झाल्यामुळे महाराष्ट्राला रक्तदान शिबिर तुटवडा निर्माण झालेला आहे। ह्यावेळी आम्ही सर्व जवळेकर व इतर सर्व वाड्या एकत्रित येऊन आज हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे रक्तदान शिबिरचा। आणि ह्या रक्तदान शिबिरचा कार्यक्रम करताना आमच्या जवळे ग्रामस्थ व सर्व वाड्या एकत्रित येऊन ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवण्याचं काम केलं आहे व इतर सर्व मित्रमंडळी यांनीही योगदान दिलेलं आहे। आणि आम्ही प्रत्येक वर्षी ह्या जयंतीनिमित्तानं आम्ही रक्तदान शिबिर आयोजित करावं अशी आमच्या सर्व ग्रामस्थ वतनी आम्ही हे केलं आहे। हां, विनंती।